विद्यार्थी मित्रांनो, आपण आज अभ्यासणार आहोत नव्या युगाचे गाणे ही कविता. ही कविता लिहिली आहे कवी विभा नेमाडे यांनी. ह्या कवितेचा अभ्यास करण्यापूर्वी ह्या कवितेची पार्श्वभूमी काय आहे हे आपण समजून घेऊयात, किंवा कवीला ही कविता का लिहावीशी वाटली असेल आपण हे पाहूयात. विद्यार्थ्यांनो, ह्या कवितेमध्ये कवीच्या मनामध्ये खूप कल्पना होत्या, त्यातील काही मुख्य कल्पना कवीने मांडण्याचा प्रयत्न केला. अशा कोणत्या कल्पना आहेत त्या आता आपण पाहूयात. नंबर एक, वैज्ञानिक बदल किंवा विज्ञानाचं मानवी जीवनात झालेलं आगमन. आज आपण पाहतोय की प्रत्येकाकडे मोबाईल आहे. मोबाईल आहे म्हणजे जगातला कोणत्याही व्यक्तीशी कोणत्याही क्षणाला बोलू शकतो, त्याला पाहू शकतो आणि त्याशी व्हिडिओ कॉलसुद्धा करू शकतो. त्यामुळं विज्ञानानं माणसाच्या आयुष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल केला आहे. आज प्रत्येकाच्या घरोघरी लाईट आहे, वीज आहे, त्याच्यामुळं प्रत्येकाच्या घरात पंखा आहे, लाईट आहे, टी व्ही आहे, त्याच्यामुळं प्रत्येक गोष्टी सुखकारक आणि माणसाच्या आयुष्यात खूप चांगल्या बदल करणाऱ्या घडल्यात त्या केल्यात विज्ञानानं. परंतु ह्या विज्ञानाचा नंबर दोन पुढचा घटक म्हणजे ह्या विज्ञानाचा आपण आपल्या आयुष्यात उपयोग करतो का. म्हणजे काय की वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्या आयुष्यामध्ये आहे का असं देखील कवीला प्रश्न विचारू असं वाटतं. वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे काय, तर आपण पाहिलं की बऱ्याच वेळा काही लोकांना सवय असते की मुहूर्त पाहून कामाला सुरुवात करायची. एखादं काम सुरू करायचं आहे नवीन, तर ते करत असताना मुहूर्त बघायचा आणि चांगला शुभ मुहूर्त जो असेल तर त्या मुहूर्तामध्येच ते काम झालं पाहिजे असं काही लोकांना वाटतं. त्याचबरोबर ती आपण पाहतो की एखादं नवीन वाहन घेतलं, ते वाहनाला वाहन तर आपण पाहिलं की यांत्रिक गोष्ट आहे आणि विज्ञानानं तयार केलेली गोष्ट आहे वाहन, जसं की टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे, चार चाकी गाड्या आहेत, तर ह्या वाहनाला लिंबू लावणं, मिरच्या लावणं म्हणजेच काय की ती अपघात होऊ नये म्हणून माणसाच्या मनावरती अज्ञानाचं फुंकर घालण्याचं काम आपण करतो, म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्या आयुष्यात नसतो हेच कवीला म्हणावंसं वाटतं. त्यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अभ्यास करणं देखील ह्या कवितेचा मुख्य घटक आहे. त्याचबरोबर ती अमरत्व, तर कवीला कविता लिहिताना असं वाटलं की विज्ञानानं प्रचंड प्रगती केली आहे, खूप मोठं विज्ञान पुढं गेलेलं आहे आणि ह्या विज्ञानामुळं माणूस अमर होऊ शकतो, म्हणजे तो कधी मरणार नाही असं एक अवस्था येऊ शकते, याकरता त्यांनी चर्चा देखील केली आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपण पाहिलं की आज जगामध्ये प्लास्टिक सर्जरी आहे, ऑर्गन ट्रान्सप्लांट आहे, त्याचबरोबर ती प्लास्टिक सर्जरीसोबतच विविध नवीन शस्त्रक्रिया ज्या आल्या आहेत त्याच्यामुळं अनेक कठीण आजारावरती देखील उपचार शक्य आहे. त्याच्यामुळं कवीला असं वाटतं की विज्ञानाचा उपयोग करून माणूस अमर होऊ शकतो आणि असा अमर असलेला माणूसच जगात काहीतरी परिवर्तन घडेल की काय ह्याविषयी देखील चर्चा कवीला करावीशी वाटते. आता पुढचा घटक आहे तो म्हणजे दुबळेपणा. एक कवीला असं वाटतं की विज्ञानानं प्रचंड प्रगती केली आहे आणि या प्रगतीचा आपण मानवी जीवनात दुबळेपणा दूर करण्यासाठी आपण उपयोग केला पाहिजे. त्यासाठी कवीने काही उदाहरणं पण दिली आहेत ती आपण अभ्यासूयात. आता आपण कविता अभ्यासूयात. आता या कवितेचा आशय काय आहे, तर ही कविता लिहिताना कवीने काही गोष्टींचा समर्पक उपयोग केला आहे. कवीला असं वाटतं की जगामध्ये दिव्यक्रांती घडली पाहिजे, तर ही दिव्यक्रांती कशी घडेल त्यासाठी कवीनं विज्ञानाचा प्रकाश येईल आणि हे दिव्यक्रांती घडेल असं कवीला वाटतं. त्याचबरोबर ती कवीला काही गोष्टी नको आहेत. कवीला वाटतं ह्या गोष्टी माणसाच्या आयुष्यात नसाव्यात, तरच माणूस सुखी होईल. त्यासाठी कवीने यादी पण केली काही गोष्टींची. अशा गोष्टी कोणत्या आहेत, त्या गोष्टी म्हणजेच निराशा, दुबळेपणा, खिन्नता, दीनता, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या माणसाच्या आयुष्यात नसाव्यात असं कवीला वाटतं. त्यासाठीच कवीला विज्ञानाची कास झडलेली आहे कवीने, आणि हा घटक म्हणजे हा जो मुद्दा कवीने उचललेला आहे तो खूप महत्त्वाचा आहे प्रत्येकासाठी, की विज्ञानाच्या आधार म्हणजे कार्यकारण भाव, म्हणजे कोणत्याही गोष्टीला कारण असतं. विनाकारण खचू नका, दुबळपणा स्वीकारू नका, विचार करा कुठे चुकत असेल, कुठं काही कमी असेल तर तुम्ही त्यावर प्लॅनिंग करा, नियोजन करा आणि चुका सुधारून वैज्ञानिक दृष्टिकोनाने आपल्या जीवनामध्ये यश मिळवा असं कवीला विद्यार्थ्यांना शिकवावं असं वाटतं. त्यामुळं कवींनी ज्या गोष्टी नको आहेत असं कवीला वाटतं त्या गोष्टी आपण देखील आपल्या आयुष्यात नसतात म्हणून प्रयत्न केला पाहिजे. तर हा कवी सार आहे. पुढची गोष्ट म्हणजे उत्कर्षाचा नवा मार्ग गवसला असं कवीने म्हणलेलं आहे. हा सेंटन्स म्हणजे ही जी वाक्यरचना कवीने केलेली ही खूपच
मध्येच वाक्य रचना आहे. त्यामध्ये कवीने असं म्हणलं की उत्कर्ष असा आणि प्रगतीचा नवा मार्ग गवसला. नवा मार्ग गवसला म्हणजेच जुने मार्ग देखील असतील आणि हे जुने मार्ग कवीला नको आहेत. हे जुने मार्ग कोणते असावेत? तर अज्ञान आणि निराशा हे जुने मार्ग आहेत. आणि हे अज्ञान निराशा जाऊन माणसानं काय केलं पाहिजे? तर ज्ञानप्राप्ती म्हणजे विज्ञानाची ज्ञानप्राप्ती माणसानं केली पाहिजे आणि त्या आधारे नैराश्यावर मात करून उत्साहपूर्ण आयुष्य जगलं पाहिजे असं कवीला वाटतं. आणि यासाठी कवीने विज्ञान, वैज्ञानिक दृष्टिकोन, उत्साह, ज्ञानप्राप्ती, अंधकार दूर करणं अशा गोष्टीचा उपयोग करून सर्वांचं कल्याण व्हावं असं कवीला वाटतं. आणि ह्या कवितेचा हा मुख्य घटक आहे. आता आपण प्रत्यक्ष कवितेच्या अभ्यासाला सुरुवात करूयात. धन्यवाद.